Hello, Kalapi friends. I'm super pleased to announce that we are starting a new initiative called Kalapi Conversations. This is an effort to bring the stories of the artists that we bring to San Diego in the form of a YouTube podcast so that we can learn more about the artists and their stories. And so our first guest is Srimati Yashasvi Tai Sarpoddar, one of the eminent students of Pandita Padma Tai Tarvalkar, and she is on a tour of the US. She will be performing on April 27th at 4:30 p.m. at Challenger Middle School in association with Seva for a fundraiser concert. Please do attend that concert. It's going to be fantastic. And all I will say is that you're about to learn a different side of Yashasvi Tai through this conversation that I had with her. This conversation is in Marathi. That's the medium of language that she's most comfortable with. We will have subtitles in English for our English-speaking audience to understand the content, and hopefully this is a learning experience for all of us. Thank you. Okay. So Yashasvi, welcome to the US. थँक्यू. कसं वाटतंय सॅन डिएगोमध्ये आल्यापासून? खूप सुंदर आणि पोल्युशनलेस आणि फ्रेश आणि खूप शांत. खूप Yes. छान वाटतं. या नाही, वी आर व्हेरी एक्सायटेड टू हॅव यू हिअर. तुझं फर्स्ट टूर आहे Yes. युएसचं, हो. आणि तुझं टूर आता स्टार्ट होणार आहे. सो वी आर व्हेरी हॅपी की आम्हाला ऑपॉर्च्युनिटी मिळते तुझ्याशी बोलायला, गप्पा मारायला. राईट. सो फर्स्ट मला प्रश्न तुला विचारायचा आहे की तुझं जर्नी स्टार्ट कसं झालं, क्लासिकलमध्ये किंवा म्युझिकमध्ये? पहिलं तर मी सांगेन माझी आजी कलावती साठे, तिच्याकडून हे सगळं बाळकडू आलं. आणि वयाची 2.5 वर्षाची असताना मी पहिला प्रोग्राम केला. वा. आणि तो सुद्धा हार्मोनियम वाजवून. वाव. तर तिच्याकडून मी हार्मोनियम शिकले आणि त्या सुमारास तिला थोडंसं वाटलं की तिचा गळा बरा आहे, आवाज बरा आहे. तर त्या सुमारास पद्माताई गोरेगावातच होत्या. वा. आणि तिने मला 5 वर्षाची असताना त्यांच्याकडे नेलं आणि सांगितलं की ही थोडीफार गाते, तर होऊ शकेल का, तालीम सुरू होऊ शकेल का. आणि माझ्या लक फॅक्टर म्हटला तरी हरकत नाही, तर त्यांनी लगेच हो म्हटलं पद्माताईंनी. काय थोडंफार गायलं असेल त्यांच्यासमोर, पण सुरू झाली तालीम वयाच्या 5व्या वर्षी. वाव. आणि माझी आजी आणि माणिक वर्मा एकत्र शिकले होते त्या काळात. ते कसं काय? हा, म्हणजे पुण्यात असताना भारत गायन समाजमध्ये विनायक बुवा पटवर्धनांच्या अंडर दोघीजणी शिकल्या होत्या. त्याच्यामुळे आजीकडून हे सगळं गाणं किंवा जे काही म्युझिक आलंय ते सगळं आजीकडून आलंय सुरुवातीचं. मग तेव्हा मी पहिला जो परफॉर्मन्स दिला होता हार्मोनियम वाजवून, एक नाट्यपद वाजवलं होतं आणि जनगणमन काहीतरी वाजवलं होतं. 5 वर्षाची असताना? नाही, 2.5 वर्षाची असताना. वाव. ओके. तर तेव्हा त्याच्यानंतर थोडंसं काहीतरी गायला लागले होते. तो फक्त वादनाचा विषय होता. पद्माताईंकडे गेल्यानंतर पद्माताई म्हणाल्या की आजपासून हातात हार्मोनियम घ्यायची नाही, आजपासून हातात तानपुरा घ्यायचा. आणि समहाव सुरू झाली आमची तालीम त्या सुमारास. वाव. आणि काय तुझं म्हणजे भाग्य की डायरेक्ट पद्माताई. हो हो हो. कसं काय, म्हणजे आता तू रिफ्लेक्ट करतेस तेव्हा ते काय, म्हणजे तुला काय वाटतं की असं त्या काळात म्हणजे मला असं वाटतं की आता कसं सगळ्यांना माहिती असतं की आपण ज्या गुरुंकडे जातोय त्याचं बॅकग्राऊंड सोशल मीडियामुळे सगळ्या गोष्टी खूप नोन असतात. तर त्या काळात मला माहितीच नव्हतं की पद्माताई किती मोठ्या आहेत आणि त्यांचं शिक्षण कसं झालं, त्यांचं गाणं काय होतं, मला काहीच आयडिया नव्हती. फक्त एवढंच की आजीने मला सांगितलं होतं की तुला खूप चांगलं गायचं जर असेल किंवा तालीम छान करायची असेल तर त्याच्यासाठी उत्तम गुरु लागतो. आणि म्हणून आजीने मला त्यांच्यासमोर जेव्हा नेलं तेव्हा सांगितलं की आजपासून एक वेगळा प्रवास तुझा सुरू होतोय. माझ्या वयाच्या 5व्या वर्षी काय करणार आणि मी कोणासमोर बसते, मला काहीच आयडिया नव्हती. आणि त्यांच्याकडे सुद्धा जे काही शिष्य यायचे ते खूप वयाने मोठे होते. म्हणजे मी सुरुवातीचा काही जो काळ होता तो फक्त ऐकण्यात
गेला की त्या पण म्हणायचे की आज ऐकायला बस. कारण त्यांनी मला शिकवणं आणि मी त्याच्याकडून मी फॉलो करणं ही प्रोसेसला अतिशय कठीण होतं. आणि ते म्हणून मला असं वाटतं की त्यांनी काही काळ मला नुसतं त्यांच्या तालमीच्या रूममध्ये आज ऐक किंवा आज ऐकायला बस किंवा आज आज आपण हे करणार आहोत नुसतं इंट्रो सांगायच्या. त्या काही सुरुवातीचा काळ असा सुरू झाला. आणि तिकडे खूपच वेगळं वातावरण होतं पद्माताईंकडे. कारण की पंडित सुरेशजी आणि तबल्याचं सगळं पूर्ण दिवसभर तबल्याच्या तालीम आणि गाण्याच्या तालीमी सगळ्या चालू असायच्या. त्यामुळे एका रूममध्ये तबल्याच्या गोष्टी, एका रूममध्ये गाण्याच्या गोष्टी, इतकं सुंदर 24 तास शिष्य घरात असायचे. आणि ह्या अशा वातावरणामध्ये मला असं वाटतं की आपण ओघाने त्या फ्लोमध्ये येतोच आणि गाणं सुरू होतं. म्हणजे गाणं कळण्याची प्रोसेस सुरू होते. गाणं गायला फार नंतरची गोष्टी, पण त्या फ्लोमध्ये येणं, त्या संस्कारात वावरणं आणि खूप म्हणजे आपण म्हणतो ना की सतत तानपुरा चालू असणं, हा जो काही असर आहे आपल्यावरचा गाणं येण्याच्या आधी, हा मला असं वाटतं बैठकीचा खूप असर व्हावा लागतो. संस्कार आहे की सतत तानपुरा आपल्याला आपल्या कानावर पडणं, चांगले स्वर पडणं. आणि ऑफकोर्स गुरूंच्या ज्या काही सांगण्याच्या गोष्टी आहेत त्या कंटिन्युअस चालू असायचं. रोजचा क्लास असायचा, रोजचा. म्हणजे आपण आता कसं म्हणतो की आठवड्यातून 2 दिवस क्लास असतो आपल्या सगळ्यांचा, तर रोजचा क्लास होता, सकाळ दुपार चालू असायचं. पण वयाच्या 5 वर्षी आपल्याला खेळायचं असतं, आपल्याला TV बघायचं असतं, हे करायचं असतं मैत्रिणींबरोबर, काही त्याच्यात हे शिस्त आणि हे कसं काय, म्हणजे डिस्ट्रॅक्शन्स नव्हते का? मे बी त्या सुमारास ना अट्रॅक्शन्सची कन्सेप्ट खूप वेगळी होती. करेक्ट. तो काळच वेगळा होता, खूप काळ वेगळा होता. आणि मी ही गोष्ट 1980ची म्हणजे त्या काळातलं सांगते की असा खूप पाठचा काळ नाही, पण अट्रॅक्शन्सच्या डेफिनेशन्स खूप वेगळ्या होत्या. प्रत्येक, आता मी मध्यमवर्गीय फॅमिलीतून आलेली आहे, तर घरात जॉईंट फॅमिली, आजी आजोबा, आई वडील, आई बाबांची नोकरी होती, भाऊ, त्याचा सगळा अभ्यास. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण एखाद्या गुरुकडे समोर जाऊन कंटिन्युअस हेवी, तसं म्हटलं तर हेवी आहे, अभिजात संगीत शिक्षण त्याचं मिळणं ही अतिशय कठीण गोष्ट आहे त्या वयातली. पण मला असं वाटतं त्या गुरूंमध्येच इतकी पॉवर असते की ती गोष्ट सोपी व्हायला लागते. मन रमणं, त्या गोष्टीत रमण्याची जी प्रोसेस त्या लोकांनी आमच्यावर जी काही केली आहे सगळ्या शिष्यांवरती, तर ती खूप मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. की त्यांच्या समोर बसल्यानंतर आपण सगळं विसरणं, हा जो काही गुरूचा एक भाग असतो, तर मला असं वाटतं हे सगळं काही गुरूंमुळेच पॉसिबल होऊ शकतं. आणि मग आपल्या ज्या काही गोष्टी असतात की मला हे करावं असं वाटतंय, मला बाकी खेळायला जावं असं वाटतं, ते तर होत असतंच. पण आपण म्हणतो की प्रायोरिटीज गुरूंच्यामुळे खूप बदलायला लागतात. आणि ती गोष्ट ना खूप सहज होते. म्हणजे जबरदस्तीने आईवडिलांनी सांगितलं आहे किंवा कोणीतरी सांगितलं आहे म्हणून मी क्लासला जाणं, तालमीला जाणं आणि मला होऊन वाटणं की मला आज जायचं आहे आणि मला तिकडे जाऊन बसायचं आहे. येत काही नव्हतं हे कळत होतं, काहीच गाता येत नव्हतं, कारण सगळ्यांचं ऐकणं. आणि त्याच सुमारास कळत होतं की हे अजून येत नाही किंवा मला हे खूप हेवी आहे, यायला फार वेळ आहे, किंवा कळत पण नसायचं. बरोबर. कारण ते वयच इतकं वेगळं होतं की हे काय चाललंय, हे कुठल्या प्रोसेसमध्ये ह्या गोष्टी चालल्या आहेत हे कळायला खूप वर्ष लागली. पण ती ओढ निर्माण झाली होती ॲट अ यंग एज. करेक्ट. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. ते माझं खरंच भाग्य की ज्या वयात आपल्याला काही कळत नाहीये आणि माझ्यासमोर कुठल्याही प्रकारच्या कन्सेप्ट फायनल नव्हत्या की ह्याला हे म्हणतात त्याला ते म्हणतात, असं काहीच नव्हतं. तर पाठी रिकामी होती आणि ती पाठी रिकामी असणं फार गरजेचं आहे या इनिशियल तालमीसाठी असं मला वाटतं. आणि मग पुढे काय, म्हणजे जसं वय वाढत गेलं तसं पद्माताईंनी कधी तुला इंट्रोड्यूस केलं, म्हणजे आता ऐकणं झालं होतं ॲट दॅट पॉईंट, मग गाणं कधी सुरू झालं? नाही, सगळ्यांच्या सोबत मी बसायचे आणि मला आठवतंय की तासनतास
यमनचा आरोह अवरोह, भूपाचा आरोह अवरोह. हां, आज हेच म्हणत बसायचं. आणि आरोह अवरोह म्हणणं ही फार मोठी गोष्ट होती. त्या करून घ्यायच्या आमच्या सगळ्यांकडून. आणि एक सर्टन लेवलनंतर आम्हाला कंटाळायला लागला की अरे हा येतंय मला हे, आता नेक्स्ट काय तरी. किंवा कधीतरी असं असायचं की मी एकटीच गात बसलेली असायची, कोणी नसायचं. पण त्यांचं लक्ष असायचं की जर आम्ही काहीतरी चेंज केलं आरोह नुसता म्हणण्यामध्ये सुद्धा, ते म्हणायच्या की अगं असं नको, असं हवंय. सो मग त्या वेळेला मला रिअलाईज होतं की हा सगळं ऐकतायत. असं नाही की त्या निघून गेल्या आणि मला नुसतंच गायला लावलंय. तर ही प्रोसेस करता करता मला असं वाटतं हा पेशन्सचा एक जजमेंटचा भाग असतो की गुरु जज करत असतो त्या एजपासून आपल्याला की किती काय काय पेशन्सने ही व्यक्ती पुढे जाऊन गाण्याच्या आतमध्ये शिरणार आहे. कारण नुसतं गळा चांगला असणं, चांगला फॉलो करणं किंवा थोड्याफार काही गोष्टी म्हणता येणं, ह्या बेसवर गाण्याची तालीम नाही सुरू. तर मला असं वाटतं त्यांचं सगळ्यांच शिष्यांच्या बाबतीत हे जजमेंट असायचं की ही गोष्ट एकदा करायला सांगितली आणि किती वेळ करायला सांगितली हे सांगायचं नाही, हे करत बस. तर ते जे त्यांचं ऑब्झर्वेशन असायचं त्याच्यामधून मला असं वाटायचं की ही घुसणार आहे त्याच्यात, किंवा हे आवडतं आहे, किंवा सांगितलं आहे ना मग ते करत बसायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टींना मला असं वाटतं डेव्हलप होत जातात ह्या प्रोसेसमधून. आणि तुला कधी कळलं की पद्माताई हे कोण आहेत? मला खूप नंतर कळलं. कारण सुरुवातीच्या काळामध्ये मला असं वाटायचं की हा गुरु आहेत, त्यांच्याकडून शिकायचं, त्या छान गातात आणि त्यांनी त्या छान शिकवतात, त्या कॉन्सर्टमध्ये जाऊन अतिशय उत्तम सादरीकरण करतात. पण त्यातला कॉन्टेंटचा विषय मला काही माहिती नव्हतं. म्हणजे आत्ताच्या लहान छोट्या छोट्या मुलांना सुद्धा माहिती असतं की अरे हा जॉनरा चाललाय, ही गोष्ट ह्या रागातली आहे. मला मुलं हुशार झाली आहेत ना. हा म्हणजे खूप नॉलेज आहे त्यांना आत्ताच्या मुलांना. तसं मला बिलकुल नव्हतं. मला एवढंच कळत होतं की हे छान वाटतं ऐकायला आणि हे मला आवडतंय, एवढंच कन्सेप्ट होतं. मला बिलकुल ही खयाल गायकी, मग ही मध्यलय बंदिश आणि हे तराणे आणि हे सगळं ह्यात काही म्हणजे मला माहिती नव्हतं. म्हणजे इतकं नॉलेज नव्हतं. आपण गाणं सगळ्याच आर्टिस्टचं ऐकत असतो, पण त्या दृष्टीने हे नक्की काय किंवा हे नक्की काय चाललंय ह्या बाबतीतलं नॉलेज त्या वयात नसल्यामुळे अगदी म्हणजे आपण म्हणतो रॉ सगळ्या बाबतीत. म्हणजे ऐकण्यापासून शिकण्यापासून सगळ्या बाबतीत रॉ होते मी. आणि मला पूर्णतः म्हणजे आपण म्हणतो की आकार उकार सगळ्या गोष्टी तिथे मिळत गेल्या. म्हणजे संस्कार अगदी सुरुवातीपासून, तू कशी बस तानपुरा घेऊन, तू काय ऐक, तानपुरा लावायचा कसा किंवा षड्जामध्ये घुसायचं कसं, ह्या सगळ्या प्रोसेस अतिशय महत्त्वाच्या वाटतात मला. म्हणजे स्पेशली अभिजात शास्त्रीय संगीतामध्ये आपण जर काही काम करतोय तर बैठक हा विषय जेव्हा येतो तर तो वयानुसार गेला पाहिजे असं मला वाटतं. मॅच्युरिटी लागते. एक्झॅक्टली, करेक्ट. आणि वय जसं वाढत जातं तसं अभ्यास पण वाढत जातं. आणि म्हणजे आजकालच्या मुलांना हे एक प्रश्न पडतो की आपण मॅनेज कसं करायचं. आपल्याला ह्याच्यात क्लासिकलमध्ये पण आपल्याला रियाज करायचा आहे, तालीम चालू ठेवायची आहे, पण अभ्यास पण महत्त्वाचा आहे. तर ते कसं तू मॅनेज केलं? शाळा चालू होती, परीक्षा चालू होत्या, पण मला एक धागा असा कुठेतरी असा आतून चालू होता की हे आवडतंय, तर मग मी हे कसंही काही करून मॅनेज करेन. मग त्याच्यासाठी प्लॅनिंग आपणच आपलं करत राहतो. म्हणजे पुष्कळदा असं व्हायचं की परीक्षा तोंडावर आलेली असायची आणि असं वाटायचं की अरे ही बंदिश किंवा हे जे काही गुरूंनी सांगितलं हे रटायचं बाकी आहे. पण समहाव ते आपण ॲडजस्ट करून वेळात वेळ काढून त्याच्यासाठी वेळ देऊन म्हणजे 15-20 मिनटं चा उपयोग कसा करावा, टाईम मॅनेजमेंट कसं करावं, ते तिथून आपण हळूहळू शिकायला लागतो असं मला वाटतं. कारण इतकी काही व्यवधानं आपल्याला अभ्यासाबरोबर करावी लागतात. आणि गाणं ही गोष्ट अशी आहे ना की ते कुठेही असं जबरदस्ती नसते त्या बाबतीत. त्याच्यात फक्त मिळणारा असतो तो आनंद. तर तो आनंद जास्त आवडायला लागायचा. आणि मग अभ्यास करता करता नाही मग असं वाटायचं की नाही हे थोडंसं साईडला ठेवून हे पहिलं प्रायोरिटी त्याला देऊया. मग ते होत गेलं, बट नॅचरल होत गेलं.
आणि मग पद्माताईंना अकंपनी ते कधीपासून सुरू झालं? साधारण मला असं वाटतं की मी 7वीत 8वीत होते त्या सुमारास हळूहळू छोट्या छोट्या होम कॉन्सर्ट्स ज्या असायच्या त्या दृष्टीने त्यांनी सांगितलं की आजपासून थोडी थोडी साथीला बस. वोकल अकंपनिमेंट म्हणजे काय असतं, कशी साथ करायची, त्याच्यात पण खूप शिकण्यासारखी गोष्ट असते. म्हणजे आपण ॲज अन ऑडियन्स म्हणून गुरुला बघणं आणि मी पाठी आहे आणि गुरुला स्टेजवरच बघत बघत त्यांना फॉलो करणं, ह्या 2 अतिशय वेगळ्या कन्सेप्ट्स आहेत. तर मला असं वाटतं की ती 7वी 8वीत तो माझा प्रवास ॲज अ साथ संगत त्यांना करण्याचा सुरू झाला. आणि त्या पॉईंटपासून टिल टुडे मला असं वाटतं की तालमीच्या गोष्टी चालू असताना त्यांच्याबरोबर साथ करण्याचा जो काही एक्सपिरियन्स होता त्यातून मी इतकी शिकले की गाण्याचा एक पर्स्पेक्टिव्हच बदलून गेला. कारण तालमीच्या गोष्टी ज्या काही चालू असायची त्याच्यात आपण शिकतो की हे कर किंवा हे असं असं कर. आणि परफॉर्मन्सला तर मी त्यांचं रूप असं बघायचं की दिस इज रेडी, इट्स ऑल. आपण म्हणतो की एक मूर्त रूप त्या गाण्याला येणं म्हणजे काय असतं. आणि त्या मूर्तरूपात मी थोडं थोडं त्याला टचअप करणं, हा जो काही प्रोसेसिंगचा भाग आहे तो मला असं वाटतं की गुरुला शिकवताना बघणं मी आणि मी गुरुला परफॉर्म करताना बघणं, ह्या 2 गोष्टींमध्ये आपण खूप शिकत जातो. म्हणजे गुरुला बघणं, म्हणजे आपण म्हणतो ना की गाणं शिकण्याच्या त्या प्रोसेसमध्ये आपण गुरुला बघत असतो की ह्यांनी हे आत्ता असं सांगितलं, आपण हे असं करायला पाहिजे. पण ॲट द सेम टाइम गुरु तेव्हा ती गोष्ट परफॉर्म करतो स्टेजवरती, तर त्याचं टॅकलिंग काय, त्याचा विचार काय, त्याचं पोझिशन काय, त्याचं फायनल प्रोडक्ट होताना ती गोष्ट गुरुमुखी कशी येते बाहेर, की जी मी आधी शिकलेली आहे, पण तीच गोष्ट स्टेजवर जाताना काय होऊन त्याचं बनून येतं. तर मला असं वाटतं की ह्या 2 वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या स्थानांवर मी बसल्यामुळे गुरूंना बघणं हा एक वेगळाच अभ्यास सुरू झाला. आणि मग त्या प्रोसेसमधून मला असं वाटतं की गाणं कुठल्या कुठल्या फेजेसमधून जातं. म्हणजे तालमीची गाण्याची एक फेज असते, मग घरी आपण रियाज करतो त्या गाण्याची एक फेज असते. मग ती गोष्ट मी थोडंसं काहीतरी म्हणून दाखवणं गुरूंच्या समोर, त्याचं काहीतरी एक वेगळंच प्रोडक्ट बनलेलं असतं. आणि जेव्हा गुरु स्टेजवर आहेत आणि तीच गोष्ट बनत असते वेगळ्याच अँगलने आणि वेगवेगळ्या कल्चर त्याला जोडलेलं असतं, घराण्यांचं, त्यांचा विचार असतो, परत आजूबाजूचं सगळं वातावरण त्या गाण्यावर अटॅक करत असताना ती व्यक्ती ॲज अ गुरु म्हणून परफॉर्मर होत असते, तेव्हा त्याचं काय बनतं, ह्या सगळ्या प्रोसेसमधून मला असं वाटतं खूप शिकायला मिळालं. आणि बढत, तबला आणि हार्मोनियम साथ संगत, कसं त्यांचे इंटरॅक्शन्स होतात. एकदा म्हणजे स्टेजवर बसल्यानंतर मला असं वाटतं की इट इज अ टीमवर्क. आपण म्हणतो की आपण सगळ्यांचं त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट तेवढी असते, पण इन्व्हॉल्वमेंट असताना त्याविषयी सगळ्यांचं असलेलं अंडरस्टँडिंग, रॅपो आणि साथ संगतीचं एक पॉझिटिव्ह अपीअरन्स. करेक्ट. म्हणजे मला मी गात असताना कोणी हार्मोनियम प्लेअर आहे, कोणी तबला प्लेअर आहे, त्यांचा जो काही बॉन्डिंग आहे, तर त्या बॉन्डिंगची सुरुवात मला असं वाटतं स्वरांनीच होते, स्वरांच्या ताकदीने होते. आणि प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या तालमीनुसार वाढलेला जरी असला तरी ऑन स्टेज ती ताकद सगळ्यांची एकत्र होत असते. आणि मग त्याचा एकत्रित परिणाम मला असं वाटतं ऑडियन्सला काय किंवा आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळतो. आणि ह्या प्रवासामध्ये तुला म्हणजे पद्माताईंकडनं शिकायला तर मिळालंच, पण सुरेश दादा आणि बाकीचे जे आर्टिस्ट जे त्यांना भेटायला यायचे वगैरे, त्यांच्याकडून काय शिकायला मिळालं? नाही, मी तर म्हटलं की तसं पद्माताईंच्या घरात सुरेशजींचा तबला आणि त्यांचं गाण्याचं सगळे तालमीचं गोष्टी चालू असायच्याच. 24 तास शिष्य घरात असायचे आणि एक वेगळाच माहोल असायचा. म्हणजे गिव्ह अँड टेक म्हणतो आपण तसं. डान्सचे काही स्टुडंट्स पंडितजींकडे यायचे आणि खूप चर्चा सतत गाण्यावर होत राहायच्या.
तर मला असं वाटतं की पूर्णतः 24 तास गाण्यामध्ये डुंबणं म्हणजे काय असतं ते मला असं वाटतं की ह्या 2 गुरूंकडे बघितल्यानंतर मला जाणवतं की काहीही कुठलेही विषय चालू असले तरी त्याचं कनेक्शन फक्त म्युझिकशी असायचं. आणि काय चाललं आहे म्युझिकमध्ये, काय करायला हवं आहे, किंवा काही एखादा रागाबद्दल विषय चालला आहे, तालाचा विषय चालला आहे, हे सगळं दिवस रात्र चालूच असायचं. म्हणजे शिष्याना शिकवतानाच असं नाही, इन जनरल कोणाशी फोनवर बोलत आहेत किंवा कोणी त्यांच्याकडे घरी आले आहेत तर फक्त म्युझिक चा विषय चालू असायचा. आणि हे खूप रेअर गोष्ट आहे. करेक्ट. मग मला तुला एक प्रश्न विचारायचा की तुझं आयडेंटिटी ते कधी आणि कसं तयार झालं? कारण पद्माताईंची एक आयडेंटिटी आहे आणि तुला जे आर्टिस्ट भेटले किंवा तू ऐकलेत त्यांची पण एक आयडेंटिटी तयार झाली होती. तर तुझी आयडेंटिटी कधी आणि तुला असं वाटतंय का म्हणजे की आता माझी आयडेंटिटी तयार झाली आहे की इज दॅट अ प्रोसेस? म्हणजे कळतंय का? राईट. सी आयडेंटिटी म्हणणार नाही मी ह्या गोष्टीला. मला असं वाटतं की आपला प्रवास इंडिव्हिज्युअल वेने सुरू होणं. कारण खूप वर्ष आता पद्माताईंकडे मोर दॅन 25 इयर्स मी त्यांच्यासमोर बसतेय, त्यांना ऐकतेय. सगळं काही असर त्यांचा असतोच प्रत्येक शिष्यावरती आणि तो असणं गरजेचं आहे. पण एक स्टेज अशी येते की असं वाटतंय की त्यांचे विचार माझ्यातून बाहेर पडण्यासाठी मला ओळखता आलं पाहिजे. ही जेव्हा कन्सेप्ट मला काही फेजेसमध्ये जाणवली तर तेव्हा मला असं वाटलं की मला हेच सगळंच त्यांच्या ज्या काही दिलेल्या गोष्टी आहेत त्या मला रिथिंक करायच्या आहेत, रिसर्च परत करायचं आहे. आणि मला काय वाटतं आहे किंवा मला त्यातलं काही छान वेचता येतं आहे किंवा मला त्यातलं छान वेचून मला माझ्या तऱ्हेने प्रेझेंट करता येतं आहे का आधी. आणि ते करताना त्या सगळ्या विचारांना मी कुठे पाठीत तर टाकत नाही आहे ना. म्हणजे मला असं म्हणायचं नाही की सगळ्या गोष्टी करून शिकताना पूर्णतः चेंज आपल्यात होतो आणि मी पूर्णतः वेगळी काहीतरी प्रेझेंटेशन करायला लागते. तर दॅट इज ऑल्सो रॉंग. करेक्ट. तर ह्या फेजेस आहेत मला असं वाटतं. त्या फेजेसमधून मला असं वाटतं की आपण आपल्याला सापडायला लागतो. म्हणजे त्यांनी शिकवलेल्या यमनच्या काही गोष्टी, भूपाच्या काही गोष्टी त्याच आपण ख्याल म्हणतोय, चलन म्हणतोय, बंदिशी म्हणतोय, आलाप तानांचा विषय चालला आहे. पण ते करत असताना एक क्षण असं वाटतं की हां हे कुठेतरी वेगळे आणि हे मला आवडतंय. पण अल्टिमेटली हे सगळं आलंय कुठून तर ते सगळं त्यांच्याकडून आलंय. तर अगेन मला तेच वाटतं की सगळं काही गुरूंकडून आल्यानंतर सुद्धा ऑफकोर्स त्यांचं म्हणणं ही तेच असं की तू स्वतःचा तानपुरा काढ किंवा तू तुझा विचार कर की तुला काय वाटतंय. हा जो काही त्यांचंही म्हणणं असायचं की फक्त कॉपी किंवा फक्त फॉलो मध्ये फक्त टेक्निकॅलिटी कॉपी होते. करेक्ट. पण मला असं वाटतं की त्यांनाच यमन कसं सापडलं आहे तसं मला कधी सापडणार. हा जो काही विचार जेव्हा जेव्हा यायला लागतो आपल्या मनात की जेव्हा आपण यमन ॲज अ पर्सन, भूप ॲज अ पर्सन ह्या रागांच्या जवळ जायची प्रोसेस सुरू होते त्या पॉईंटला मला असं वाटतं की तिथे मला स्वतःहून ॲज अ इंडिव्हिज्युअल त्या पर्सनॅलिटीकडे बघता आलं पाहिजे. वा. आणि मला तुझं गाणं खूप आवडतं आणि त्यात ती पर्सनॅलिटी मला युनिक वाटते. आणि आय थिंक ते अपिलिंग लोकांना वाटतं त्यामुळे. कारण ते तुझ्या मनातले जे विचार आहे ते तू मांडतेस ते युनिक वाटतं. सो या मला ते एवढ्यासाठी विचारायचं होतं कारण आपण प्रत्येक गायक आपल्या प्रवासावर असतो. हो. आणि सुरुवातीला आपण ऐकतो की गुरु जसं गातायत तसं तुम्ही गा. बरोबर. तो एक बिगिनिंग विच इज व्हेरी करेक्ट. विच इज व्हेरी करेक्ट. पण ॲट सम पॉइंट तुम्हाला तुमचंच
रादर मला असं वाटतं की एक सर्टन पॉईंटने तुम्हाला तसं त्या रागाकडे बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह ह्या सगळ्या म्हणजे गुरूंच्याच तालमीमुळे मला माझा रस्ता शोधता येतोय का हा विचार आधी प्रश्न पडला पाहिजे. कारण त्यांच्या विचारांवर मी चालतेय, छान चालतेय, पण हे करत असताना माझं रमणं वेगळं आहे आणि गुरूंचं रमणं वेगळं वाटतंय मला. तर मग असं वाटायचं की त्या ज्या यमन किंवा कुठल्याही रागामध्ये ज्या तऱ्हेने डुंबतायत तर ते डुंबणं मला माझ्या तऱ्हेने शोधता आलं पाहिजे. म्हणजे तुम्ही डुंबणं कॉपी नाही करू शकत. तुम्ही मला असं वाटतं की ती प्रोसेस मला इंटरनलाइज जेव्हा तुम्हाला होते तेव्हा कळतं की नक्की त्यांना काय बघायचं आहे, नक्की त्यांना काय सांगायचं आहे किंवा नक्की त्यांना काय पास ऑन करायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा म्हणतो की मी गुरूंकडून एवढे राग शिकले, मी गुरूंकडून ह्या गोष्टी शिकल्या, तर आपण म्हणतो की त्यांनी माझ्याकडे हे सगळं पास ऑन केलं आहे. पण पास ऑन केल्यानंतर मला स्वतःचा विचार करून त्या गोष्टींचं काहीतरी वेगळं प्रोडक्ट किंवा त्याचं वेगळं प्रदर्शन किंवा त्या गोष्टीचं वेगळ्या तऱ्हेने प्रेझेंटेशन करता येण्याची कुवत ज्या मुद्द्याने वाढत जाते ती प्रोसेस आपली इंडिव्हिज्युअल असते असं मला वाटतं. आणि हे पण बरोबर आहे का की पद्मताईंच्या व्यतिरिक्त वेगवेगळे आर्टिस्ट तू ऐकलेले आहेस, हो हो, त्यांचं इन्फ्लुएन्स नक्कीच येतो. म्हणजे किशोरीताई तर इतक्या सगळ्यांच्या आवडत्या आहेत, भीमसेनजी सगळ्यांचे आवडते आहेत. म्हणजे हे सगळे आपले आवडते गायक तर आपल्या सोबत असतात कायम. मला नेहमी असं वाटतं गात असताना हे सगळे असतात आपल्यासोबत, कारण त्यांचा इतका असर आपण लहानाचे मोठे होईस्तोवर सगळ्यांचं गाणं ऐकत वाढत असतो. तर आपल्या गुरुच्या सोबत हे सगळे आर्टिस्ट असतातच आणि कुठे ना कुठेतरी ती गोष्ट रिफ्लेक्ट होते असं मला वाटतं. कारण असं पर्टिक्युलर सांगू शकत नाही की हा माझा फेवरेट किंवा हे पर्टिक्युलर आर्टिस्ट माझे फेवरेट आहेत, पण आपल्या गाण्यामध्ये आपल्या चॉईसेसच्या सगळ्या आर्टिस्टचा गाण्याचा इन्फ्लुएन्स येत राहतो. त्यामुळे अलॉंग विथ गुरु ह्या सगळ्या गोष्टी होतच असतात, फक्त आपल्याला ते कळत नाही. आणि ऑफकोर्स गाणं ही गोष्ट इतकी ॲबस्ट्रॅक्ट आहे की ती बट नॅचरल ती समोर येते. करेक्ट. तर मला एक आता थोडा पण वळूया एका डिफरंट टॉपिककडे रिलेटेड, की आता फ्रॉम अ परफॉर्मन्स पर्स्पेक्टिव्ह ऑन स्टेज एक्सपिरियन्स काय असतं, तुला काय जाणवतं वेन यू आर परफॉर्मिंग ऑन स्टेज वर्सेस ऑफ स्टेज, जेव्हा तालीम चालू असतं, रियाज चालू असतो, आणि काय म्हणजे तुला ते कसं डिस्क्राईब करता येईल? ऑफ स्टेज आणि ऑन स्टेज ह्या गोष्टी आपल्याला दिसत आहेत, पण आपण त्यामध्ये असणारे जे आपण म्हणजे ॲज अन आर्टिस्ट असं जर म्हटलं तर मला असं वाटतं की हे मला असं वाटतं इट इज रिलेटेड टू अध्यात्म. कारण आपण त्या गोष्टीशी किती तादात्म्य पावतो. म्हणजे मी ग्रीन रूममध्ये बसले आणि त्याच्या थोड्या मुवमेंट नंतर मी स्टेजवर जाणार आहे, तर ती ग्रीन रूममधली जी माझी काय म्हणतो धारणा आहे किंवा तिथे असलेली मी आणि स्टेजवर जाऊन मला सापडलेली मी किंवा तिकडची ग्रीन रूममध्ये जो काही आपण म्हणतो की शांततेकडे किंवा आपण म्हणतो की एक छोट्याशा रूममध्ये आपलं आणि गाण्याची असलेली बातचीत, ती बातचीत मला जर मेन स्टेजवर नेता आली आणि ते तादात्म्य तिथे कंटिन्यू होता आलं तर ती परीक्षा असते. कारण ते खूप कठीण आहे. मग तिथे तुम्ही तुमच्या आतमध्ये घुसून, तानपुऱ्यामध्ये घुसून, त्या रागामध्ये घुसून ती गोष्ट सगळ्यांच्या समोर आणायची आहे. ती इतकी कठीण गोष्ट आहे की जी गोष्ट आपण रियाजामध्ये करत असतो, जी गोष्ट गुरुच्या समोर घडत असते, तालमीच्या बाबतीत कॉन्सन्ट्रेशन घडत असतं, तर हे सगळं जे मला असं वाटतं की इंटरनलायझेशन, आतमध्ये जाणं,
तसं म्हटलं तर आपण सगळ्यांना आर्टिस्टनं बाहेर असं बघतोय आणि तो आर्टिस्ट गात असतो, पण तो आर्टिस्ट काय करत असतो, तर तो मला असं वाटतं की इंटरनलायझेशनकडे जायला पाहिजे आणि ते कठीण आहे. आणि मला असं वाटतं तो एक वेगळा रियाज आहे. हो, वेगळा रियाज आहे. मी एक किशोरीताईंचा इंटरव्ह्यू ऐकला होता, त्याच्यामध्ये त्यांनी हेच सांगितलं होतं की अध्यात्माचं इतकं म्हणजे त्यांच्यावर ते जेव्हा ऑडियन्सकडे बघतात तेव्हा त्यांना ऑडियन्स दिसत नाही. राईट राईट. म्हणजे परमात्मा दिसतो त्यांना आणि त्याच्यात त्यांना असं तो कनेक्शन फॉर्म होतो आणि ते इंटरनलाइज काइंड ऑफ प्रोसेस. कारण मला असं वाटतं की टू कनेक्ट तानपुरा ही जी गोष्ट आहे ती मला असं वाटतं मदत करते ह्या सगळ्या गोष्टींना जोडायला. कसं काय? तानपुरा मला नेहमी असा फील येतो की आपण आपली घरातली कामं करत असतो आणि जेव्हा जेव्हा मी रियाज रूममध्ये जाते आणि तानपुऱ्याचे जेव्हा सूर ऐकते तेव्हा असं वाटतं की मला जिथे हवं आहे जायला तिथे मी पोचली आहे. मला असं वाटतं की तानपुऱ्याच्या तारांमध्ये किंवा त्याच्या संवादामध्ये त्या इन्स्ट्रुमेंटमध्ये अशी काही ताकद आहे की आपल्याला सगळं विसरायला होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यांना इंटरनलायझेशनकडे जायचं आहे किंवा ज्यांना त्या रागामध्ये घुसायचं आहे किंवा ज्यांना त्या प्रकारचं कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे, तर कुठलेही आर्टिस्ट आपण बघतो स्टेजवर गेल्यानंतर तानपुरा लावून डोळे बंद करून आधी शांत बसतात. बरोबर. सो दिस इज द वे यू स्टार्ट युअर परफॉर्मन्स. वा, वेल सेड, वेल सेड. ज्यांना करिअर करायचं आहे शास्त्रीय संगीतामध्ये त्यांना काय विचार करून हे निर्णय घ्यायला पाहिजे आणि काय आहे तुझं मत काय आहे? मला असं वाटतं की मुळातच ललितकला ह्या ज्या आहेत हे क्षेत्र जे आहे ते मुळात आपल्या सगळ्यांच्या आनंदासाठी असतं. बरेच लोक ह्याच्यात प्रगती करतायत, पुढे जात आहेत, विविध टप्प्यांवर प्रगती आपण करू शकतो. म्हणजे परफॉर्मर्स होणं किंवा म्युझिक रिलेटेड सगळ्या गोष्टी असतात, साऊंड इंजिनिअरिंग गोष्ट आहे किंवा अतिशय उत्तम अभ्यासक आपण होऊ शकतो. हे सगळं काही विविध क्षेत्रात होत असतं. आणि मला असं वाटतं की म्युझिककडे करिअर बघतांचा तुमचा दृष्टिकोन काय आहे हे आधी तुम्हाला मला असं वाटतं की शार्पली विचार करायला पाहिजे. प्रत्येकाचा व्ह्यू पॉईंट खूप वेगळा असतो. करिअर करण्याकरता जे काही आपण प्रयत्न करत असतो, मग शिकण्यापासून टिल एंडपर्यंत ॲज अ परफॉर्मर होणं का तुम्हाला त्याच्यात काही आनंद होतोय म्हणून आपण ती गोष्ट करत राहणं. तर मला असं वाटतं ह्यातलं जर इंटेन्शन्स तुमचे क्लिअर असतील कुठली आर्ट करताना, तर मला वाटतं की ती व्यक्ती त्या दृष्टीने प्रगती करते किंवा त्या दृष्टीने वाट काढत जाते. खूप सारे आर्टिस्ट असे आहेत की उत्तम परफॉर्मर आहेत, उत्तम गुरु आहेत. खूप सारे असे आर्टिस्ट आहेत उत्तम गुरु असूनसुद्धा उत्तम परीक्षक आहेत, समीक्षक आहेत किंवा अभ्यासक आहेत. मे बी परफॉर्मिंगच्या अपॉर्च्युनिटीज कशा असतील नसतील हा अतिशय वेगळा भाग झाला. पण मला असं वाटतं की करिअरसाठी म्हणजे नुसतं परफॉर्मिंगसाठी गाणं शिकू नये, तर मला खरंच त्या गोष्टीचा आनंद कुठल्या लेवलला मिळतो आहे त्याच्यासाठी भाग 90% जे आहेत आपल्या करिअरचे ते त्याच्यासाठी द्यावेत आणि 10% जे आहेत ते मला परफॉर्मिंग म्हणून अपॉर्च्युनिटीजसाठी म्हणून काही करायचं आहे ते त्यासाठीचे प्रयत्न झाले पाहिजेत. कारण ह्या सगळ्या गोष्टींचा चे प्रयत्न करताना कुठेतरी असं मला वाटतं की म्युझिकची हेल्थ बिघडली नाही पाहिजे. पण पुष्कळदा काय होतं की करिअर हा जो काही शब्द आहे तो मला असं वाटतं बिकॉज ऑफ दॅट म्युझिक सफर्स समटाईम्स. सो ह्या सगळ्या गोष्टी करत असताना पुढे मागे सगळा प्रवास चालू असतो. कधीतरी करिअरच्या वाटा चुकतात, कधीतरी करिअरच्या वाटा खूप छान काही देऊन जातात. तर हा प्रवास चालू असतो. पण ह्या सगळ्या प्रवासामध्ये मला
म्युझिकपासून मिळतंय काय किंवा मी म्युझिकमध्ये किती इन्व्हॉल्व आहे, हा प्रश्न मला असं वाटतं प्रत्येकाने स्वतःला विचारला गेला पाहिजे. आणि तो आनंद फ्रॉम स्टार्ट टू एंड कंटिन्युअस मिळतोय का हे सगळं चालू असताना. तर मुळात आर्ट ही आहे ती आनंदाची गोष्ट आहे, आनंदासाठी करतोय. तर हे सगळं करत असताना तो आनंद कमी नाही झाला पाहिजे. आणि ती आर्ट जी आहे, ती ट्रेडिशन जी आहे, जी आपण आपल्या गुरुकडून शिकतो, गुरु शिष्य परंपरा अंतर्गत ह्या सगळ्या गोष्टी शिकतोय, तर त्याची जपवणूक ही संस्कारांतून किंवा त्याचं आरोग्य जे आहे ते उत्तम आहे ना, आपण जे काम करतोय त्याचं ते हेल्दी आहे ना इन ऑल सेन्स, तर त्याच्यावर जास्त काम केलं गेलं पाहिजे करिअर करताना. आणि मग साईड बाय साईड जितकं करिअर होईल, जितकी प्रगती होईल, जितके वेगवेगळ्या टप्प्यांमधून तुम्हाला शिकायला मिळतील, हे सगळं होऊ देत असं मला वाटतं. वा वा. आणि आता गुरु म्हणून ती भूमिका वेगळी आहे, तर त्याचं मत काय आणि तो प्रवास कसा आहे? पद्माताईंकडून ज्या काही गोष्टी शिकल्या आता 20-25 वर्षांपेक्षा जास्त आम्ही त्यांच्याकडे अजून बसतोय, शिकतोय सगळेजण. तर त्यांना आम्ही गुरु म्हणून बघितलंय, परफॉर्मर म्हणून बघितलंय, हाऊसवाईफ म्हणून बघितलंय, आई म्हणून बघितलंय. आणि सगळ्या फॅमिलीच्या सगळ्या भूमिका करताना आम्ही आमच्या गुरूंना सगळ्या वेगवेगळ्या कॅरेक्टर्समध्ये बघितलं आहे. सो आत्ता तू म्हणालास तसं गुरु म्हणून काय वाटतं, तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला काहीतरी पास ऑन करते तर ह्या सगळ्या गोष्टी ॲड होतात. तर आम्हाला त्या नेहमी सांगायच्या की अजूनही म्हणजे कोणी नवीन आलं तरी सांगतात की तुम्ही जेव्हा दुसऱ्याला शिकवायला जाल ना, तेव्हा त्या गोष्टीकडे किती डेप्थने बघायला पाहिजे ह्याचा अंदाज तुम्हाला येतो. तर जेव्हा त्यांनी मला सांगितलं की तू शिकवायला लाग आता छोट्या छोट्या मुलांना किंवा पास ऑन करायला जा काही गोष्टी, तर तेव्हा मला वाटलं की मला तर काही अजून येत नाही आणि मी काय शिकवणार. पण त्यांचं म्हणणं असं होतं की ज्या पॉईंटला तुम्ही दुसऱ्याला द्यायला जाता तेव्हा ती गोष्ट तुमच्याकडून रिचेक व्हायला लागते, रिसर्च व्हायला लागते. तुम्हाला दिलेली गोष्ट ती बरोबर आहे ना हे सतत तुम्हाला स्वतःला प्रश्न विचारायला लागता तुम्ही. आणि मग ऑटोमॅटिकली ती गोष्ट छान कशी देऊ, बरोबर कशी देऊ, की योग्य कशी देऊ, किंवा त्याच्यापर्यंत ती गोष्ट कशी चांगली पोचेल, ह्या सगळ्यासाठीचा जो काही अभ्यास सुरू होतो ना, तर मला असं वाटतं की ही एक वेगळ्या प्रकारची तालीम आहे गुरु होण्यासाठी. म्हणून काय करायला लागतं, तर मला असं वाटतं की गुरु ही एक वेगळंच शिक्षण आहे गुरु झाल्यानंतरचं आणि गुरुकडे जाऊन शिष्य होण्याचं, म्हणून 2 वेगवेगळे टर्म्स आहेत. तर जेव्हा मी शिकवायला लागले तेव्हा मुलांकडे बघताना मला वेगळा अप्रोच कळला की प्रत्येकाचं पोत, प्रत्येकाची बुद्धी, प्रत्येकातला इंटरेस्ट आणि प्रत्येकाची आकलन क्षमता ही इतकी वेगवेगळी असते. आणि ह्याचा अभ्यास मला सतत करावा लागतो ॲज अ गुरु म्हणून. नुसतं नाही आहे की बाबा हे गोष्ट घे आणि गा किंवा मला फॉलो कर, एवढ्यापर्यंत राहत नाही. तर त्या व्यक्तीला नक्की मी कसं पोचवू, कुठल्या तऱ्हेने पोचवू, हा एक वेगळा अभ्यास सुरू होतो. आणि त्या अनुषंगाने मी माझ्या प्रोसेसमध्ये काय चेंज करू. कारण ही पद्धती काही वर्षांपूर्वीची वेगळी होती, तेव्हाचं मुलांचं आकलन क्षमता वेगळी होती. आता मुलांच्या आकलन क्षमता किंवा त्यांची ग्रास्पिंग पॉवर, फॉलोअप खूप वेगळा आहे आणि मीडियम वेगळं आहे. मुलांना खूप प्रश्न पडतात, ते खूप हुशार आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एखादी आर्ट तुम्हाला पास ऑन करायचे, शिकवायचे, तर समोरच्याकडून मी काय असं करून घेऊ की जेणेकरून ती गोष्ट त्याच्याकडे छान पोचेल. तर तो एक वेगळा अभ्यास गुरु म्हणून सुरू होतो. आणि ती खूप सुंदर प्रोसेस आहे. मला असं वाटतं सगळ्यांना म्हणजे आवडत असेल शिकवायला. आणि मग ह्याच्यानंतर जेव्हा ऑन स्टेज आम्ही जेव्हा परफॉर्मिंग म्हणून करायला बसतो, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला ॲज अ परफॉर्मर म्हणून हेल्पफुल होतात.
की मी शिकवते काय आणि मग मला त्यातलं काय दाखवायचं आहे आणि त्यातली ग्रेस स्टेजवर गेल्यानंतर कशी हवी, ही सगळी स्टार्ट टू एंडची प्रोसेस आम्ही जगत असतो सगळ्या स्टुडंट्सच्या सोबत, असं मला फील येतो की जे आम्ही आत्तापर्यंत पद्मावतींच्या सोबत सहवासाने मिळवलं आहे, की त्यांच्या सहवासाने आम्हाला गोष्टी कळल्या की काय प्रोसेस असते. नेहमी आम्ही जेव्हा चर्चा करतो तेव्हा आम्हाला नेहमी असं वाटतं की तालमीतला जो आनंद आहे किंवा शिकवण्यातला जो आनंद आहे तो खूप वेगळा आहे आणि स्टेजवर परफॉर्म करताना आणि बघतानाचा जो आनंद आहे तो खूप वेगळा आहे. तर दोन्ही खूप वेगवेगळे पर्स्पेक्टिव्ह आहेत, दोन्हीमध्ये आनंद आहे आणि म्हणून गुरु म्हणून काम करताना सुद्धा एक वेगळी मजा आहे आणि ऑफकोर्स ती गोष्ट परफॉर्म करतानाची एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती खूप वेगळी आहे. येस. आणि आजकालच्या मुलांना टेक्नॉलॉजीमुळे ॲक्सेस आहे, यूट्यूबमध्ये चिक्कार परफॉर्मन्सेस आहेत. तर ॲज अ गुरु त्याचा फायदा आहे की तोटा आहे? मला असं वाटतं की जितकी गोष्ट लिमिटेड असेल ती आधी व्यवस्थित दिसते, जितकी गोष्ट रेअर असेल त्याची व्हॅल्यू समजते, जितकी गोष्ट कमीत कमी वेळात तुम्हाला साधायची असते किंवा आपण म्हणतो की 10 गोष्टी माझ्यासमोर आहेत आणि मला 10 गोष्टी आल्याच पाहिजेत असा जो अट्टहास असतो आणि त्या अट्टहासाने ती गोष्ट जमणार नाही ह्याचं जो एक नंतर आकलन होतं की मला 10 गोष्टी जमणार नाही आणि मला त्याच्यात इंटरेस्ट नाही आहे. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या मीडियाजमधून कुठेतरी चॉईसेस किंवा त्या गोष्टीकडे बघण्याचा लुक किंवा त्या गोष्टीकडे बघण्याच्या सिरियसनेस थोडा कमी होतोय बिकॉज ऑफ मोर अवेलेबिलिटी. म्हणजे मी म्हटलं की 10 बाय 10ची रूम आहे आणि त्या 10 बाय 10च्या रूममध्ये तुला छान एन्जॉय करायचं आहे गाणं किंवा कुठलीही आर्ट, तर मुळातच बंधन घालून दिलंय. बरोबर. तर मला असं वाटतं जेव्हा बंधन असतं तेव्हा त्या गोष्टीची व्हॅल्यू समजते आणि त्या गोष्टीशी आपण कोपअप व्हायला सुरुवात करतो. मुळातच असं सांगितलं की हा हॉल आहे हा आणि ह्याच्यात तुला काय हवं ते कर आणि हवं तसा खेळ. सो मला तेव्हा प्रश्न पडेल की मी कुठून सुरुवात करू किंवा कुठे नक्की काय इम्प्लिमेंट करू. तर ही साधी गोष्ट आहे. तर मला असं वाटतं जितकं लिमिटेड काय म्हणतो सोर्सेस असतील तितकं तुमचं कॉन्सन्ट्रेशन, तुमचं काम, त्याची व्हॅल्यू, त्याची डेप्थ ही खूप चांगल्या लेवलला जाते. आणि अजिबात असं म्हणायचं नाही मला की दुसरं काही ऐकू नये किंवा बघू नये, पण ह्या सगळ्या गोष्टी त्या मोमेंटला काही उपयोगाच्या नाही आहेत. बरोबर. त्याची वेळ आली की त्या सगळ्या गोष्टींमधलं नक्की मी काय चूज करू ह्याचं सुद्धा तुम्हालाच भान यायला लागतं. आणि बहुतेक मॅच्युरिटी पण लागत असेल. मॅच्युरिटी आणि तुम्हालाच कळेल की ह्या गोष्टींकडे जायला हवंय की नको. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या गोष्टी बघाव्यात, ऐकाव्यात, पण ते बंद करून नंतर स्वतःला विचारावं ह्यातलं नक्की मला काय हवंय. आणि उत्तर नक्कीच तुम्हाला मिळतं की नक्की ह्या 10 गोष्टींमधल्या नक्की मला आवडतंय काय आणि मला हवंय काय आणि त्याच्यात जाऊन मी पुढे नक्की काय करणार. एक विषय असा पण येतो की गुरु श्रद्धा, म्हणजे श्रद्धा असेल तर आपल्याला नक्की माहिती आहे की आपण गुरुचं ऐकलं की आपल्याला ते जिथे आपल्याला गुरु नेतोय, पोचायचं आहे तिथे आपण पोचू. पण आत्ता म्हणजे मॉडर्न लाईफमध्ये असं वाटतंय का की ते डायल्यूट होत आहे, की म्हणजे आता जे गुरुकुल पद्धती जे आहेत त्या आता आजकालच्या जीवनात कदाचित एवढ्या दिसायला मिळत नसतील किंवा कठीण असेल, तर त्याच्यामध्ये तरी ते शक्य आहे का जे गुरुकुल आणि गुरुशिष्य परंपरामधलं जे पूर्वीच्या काळी जे जसं
तालीम द्यायचे वगैरे, ते सगळं आहे मला का? असं वाटतं की दोन्ही प्रकारे जर विचार केला ना आपण, तर आत्ता टेक्नॉलॉजी पण इतकी फास्ट वाढतेय, खूप गोष्टी अवेलेबल होत आहेत, खूप गोष्टी नव्याने कळत आहेत, आणि शिकवण्याच्या पद्धतींमध्ये खूप बदल झाला आहे. पण ह्या सगळ्यामध्ये एक तत्व आपण म्हणतो की जे गुरुशिष्य परंपरेचं तत्व, की गुरुमुखी विद्या, किंवा की जी विद्या आपण टेक्नॉलॉजीकडून शिकत नाही, की ती व्यक्ती गुरुकडूनच शिकली जाते. तर ह्याला काही ऑप्शन नाही, ह्याला काही ऑप्शन नाही. आणि ह्या गोष्टी मला असं वाटतं की हे एक गुरुशिष्य परंपरेचं कल्चर आहे, हे संस्कार आहेत. की आपण म्हणतो ना की एखादी गोष्ट मला येत नाही म्हटलं तर गुरुने सांगितलं तर तू नक्की ऐकशील, किंवा असंच हवं की गुरु सांगेल तेच ऐकायचं. हे जे काही संस्कार आहेत, तर ते संस्कार तुम्हाला टिल एंड पर्यंत कुठल्याही व्यावहारिक गोष्टींपासून किंवा अगदी तालमीपर्यंतच्या गोष्टी ह्या सगळ्या सेम वाटायला लागतात. असं नाही की ही फक्त गुरुशिष्य परंपरेतल्याच गोष्टी आपण काम करतोय म्युझिक शिकताना, त्याच्यातून बाहेर आल्यानंतर सगळं विसरलो. तर असं नाही आहे. गुरुशिष्य परंपरेमध्ये ज्या काही गोष्टी, म्हणजे आध्यात्मिक गुरु असो किंवा कुठल्याही कलेक्शन क्षेत्रात गुरु असोत, तत्व तीच आहेत. आणि मला असं वाटतं काळ कितीही पुढे गेला तरी ती तत्व तर बदलत नाहीत ना. तर मला असं वाटतं त्याच्यात बदल, प्रवाह थोडेफार बदलत असतील, पण तत्व नाही बदलणार. तर मला असं वाटतं की, आणि हे फक्त भारतात शक्य आहे, कुठल्या इतर देशामध्ये ते शक्य नाही आहे. कारण ती कन्सेप्ट इतकी आपल्या पूर्वजांपासून, गुरूंपासून, मोठ्या मोठ्या बुजुर्ग लोकांपासून इतकी घट्ट आणि रूट्समध्ये आली आहे. तर आणि ऑफकोर्स आमच्यासारख्या पर्यंत पोचवण्याचं काम आमच्या गुरूंनी केलेलं आहे. म्हणजे इव्हन पद्माताई जेव्हा काही आम्हाला गोष्ट एखादी देतात तरी त्यांच्या गुरूंचं नाव काढतात. म्हणजे ही कुठेतरी आठवण त्या रूट्सची आहे. आणि हे कधी शक्य होतं की त्यांनी ते सांगितलं होतं, हां, किंवा त्यांनी त्या गोष्टी सांगितलेल्या की मला आज कळत आहेत. सो हे कधी पॉसिबल होतं की जेव्हा तुमचा विश्वास असेल, जेव्हा तुमची श्रद्धा असेल. आणि हे सगळं श्रद्धा, विश्वास, किंवा आपण म्हणतो की त्यांच्यावर मी सगळं सोडून दिलं आहे, ही भावनाच मला असं वाटतं ह्या बॉन्डिंगमध्ये, गुरुशिष्याच्या बॉन्डिंगमध्ये. आणि हे फक्त आर्टशी रिलेटेड जे लोक आहेत त्यांना हे जास्त समजू शकते. बरोबर बरोबर. एक वैयक्तिक प्रश्न तुला. शास्त्रीय संगीत एक विषय आहे, सेमी क्लासिकल आहे, सुगम आहे, तू काय ऐकतेस? मला सगळं आवडतं. कारण मला असं वाटतं की प्रत्येक जॉनराचा त्याचा म्हणून सोल आहे. आणि सगळीकडे म्युझिक आहे, बरोबर, पण प्रत्येकाची भाषा वेगळी आहे. पण ती भाषा समजून घेतली तर मला ती आवडेल. म्हणजे बिंग क्लासिकल सिंगर ह्याच्याकडे वळू नये किंवा हेच ऐकावं किंवा ते ऐकू नये असं बिलकुल नाही. कारण मला उलट असं वाटतं की सगळं ऐकलं पाहिजे, कारण मला त्यांच्या लँग्वेजमध्ये शिरता आलं पाहिजे. आणि सगळं काही कुठे नातं आहे तर स्वरांशी आणि लयीशी आहे. तर हा सगळा खेळ जो आहे तो स्वराचा आणि लयीचा आहे. फक्त प्रत्येकाने प्रत्येकाची भाषा निवडली आहे, तर ती भाषा मला समजून जर घेता आली तर मला हे सगळं खूप एन्जॉय करता येईल. सो मला वाटतं की प्रत्येक जॉनराचा प्रत्येकाने जर छान आनंद घेता आला प्रत्येकाला, तर म्युझिक खूप जवळ येईल तुमच्या. आपण, मला असं वाटतं की जेवढं आवडत आहे तेवढंच ऐकतो, किंवा समजत नाही म्हणून ऐकत नाही होत. तर तसं न करता समजून घ्यायची एक कपॅसिटी वाढवली पाहिजे. आणि मला असं वाटतं की ऑफकोर्स आता आपण जे बघतो की कॉमन मॅन पर्यंत आपलं क्लासिकल पोचत नाही, तर त्यांना असं उलट असं वाटतं की हे खूप अवजड आहे, खूप रिजिड आहे किंवा खूप कठीण आहे. तर मला असं वाटतं की ती भाषा आहे, आणि त्या भाषेसाठी थिअरी कामी येत नाहीये, तर हार्ट टू हार्टच्या गोष्टी कामी येत आहेत. म्हणजे एखादं परफॉर्मर काय काम करतोय स्टेजवर, तर मला नॉट नेसेसरी की तो राग, मग त्याचं थाट काय आणि त्याचं जाती काय आणि कुठल्या समयाचं, डझंट मॅटर. त्याला म्हणायचं आहे काय,
किंवा त्याचं नक्की प्रेझेंटेशनमधून नक्की काय तो व्यक्त करतो, करायचं एक्सप्रेशन्स काय. तर ह्या गोष्टींकडे जर लक्ष केलं तर नक्कीच ते आवडेल. आणि ती भाषा अतिशय सुंदर आहे कारण ती ओरिजिन आहे. कारण सगळ्याचं ओरिजिन अभिजात शास्त्रसंगीत असल्यामुळे तिथून सगळ्यांचे मार्ग बाहेर पडलेत असं मला वाटतं. वा. यशस्वीताई, आपल्याला मला असं वाटतं की हे संवाद संपू नये पण आता आपण सांगता करू. आणि मला खूप आवडेल जर एक छोटीशी बंदिश किंवा भजन, ठुमरी किंवा असं काही ऐकायला मिळालं तर सगळ्यांना आवडेल. आणि तुझ्या US टूरसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही उत्सुकतेने व्हिडिओज, क्लिपिंग्स वगैरे बघायला उत्सुक आहोत आम्ही. आणि ऑल द बेस्ट. थँक्यू. ये रे मैं कैसे घर जाऊं, ये रे मैं कैसे घर जाऊं, ये रे मैं कैसे घर जाऊं, मितवा तुम्हारे ढिंगवा बाट रोकत मोरी रे, रोके ठाडो ठगवा, ये रे मैं कैसे घर जाऊं, ये रे मैं कैसे. तरपत मन रंग तुम्हारे दारस को, तरपत मन रंग तुम्हारे दारस को, बहुत दीनन पाछे बीत गए जुगवा, ये रे मैं कैसे घर जाऊं, ये रे मैं कैसे घर जाऊं, मितवा तुम्हारे ढिंगवा बाट रोकत मोरी रे, रोके ठाडो ठगवा, ये रे मैं कैसे